नमस्कार. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या जर पोटाच्या ज्या काही तक्रारी असतील, तुमच्या पोटामध्ये वारंवार गॅस होत असेल, अपचनाचा त्रास होत असेल, त्याचबरोबर आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते सहजरित्या पचन होत नसेल, म्हणजेच जेवण केल्यानंतर आपल्याला जर वारंवार ढेकर येत असेल, आंबट ढेकर येत असेल, उलटी, मळमळ, चक्कर येणे, या आणि अशा ज्या अनेक समस्या आहेत त्या आपण दूर करण्यासाठी आजचा हा उपाय या ठिकाणी साधा सोपा करून पाहणार आहोत. अगदी साधा सोपा आहे, इफेक्टिव्ह आहे. या उपायाच्या मदतीने तुमच्या पचनाच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमचं पोट एका झटक्यात साफ होणार आहे. तुमच्या पोटामध्ये जो वारंवार गॅस तयार होतो तो होणार नाही. तुमचं जे पोटाचं आरोग्य आहे ते एकदम व्यवस्थित होणार आहे. तुमच्या पोटाच्या सर्व तक्रारी दूर होणार आहे. त्याचबरोबर आपलं जे वाढलेलं वजन आहे ते देखील वजन कमी करण्यासाठी आजचा हा उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आपल्या शरीरामध्ये जे बॅड कोलेस्ट्रॉल साठलेलं आहे, जे विषारी द्रव्य जे आहे ते बाहेर फेकण्याचं कार्य या उपायाच्या मदतीने होणार आहे. आपल्या शरीरावरती जी अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती मेणासारखी वितळून जाणार आहे. चरबी वितळल्यामुळे आपोआप आपलं वजन कमी होणार आहे. आपल्याला जो काही वजन वाढल्यामुळे किंवा पित्ताचा त्रास असल्यामुळे ज्या व्याधी आहेत त्या व्याधी पूर्णपणे तुमच्या निघून जाणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला 1 ग्लास गरम पाणी लागणार आहे. तर आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, तर आपण हे एका ग्लासमध्ये काढून घेऊया. हा जो उपाय आहे तो आपण सकाळी उपाशीपोटी करायचा आहे, म्हणजेच उठल्यानंतर तोंड धुण्यापूर्वी जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. त्यामुळे तुमच्या पोटाचे जे विकार आहेत ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच ब्रश करून देखील हा उपाय करू शकता. आणि त्यासाठी आपल्याला दुसरा जो घटक लागणार आहे तो म्हणजे हे आहेत शहाजिरे. कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा आयुर्वेदिक जे साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला शहाजिरे मिळून जाणार आहेत. आपल्याला अर्धा चमचा शहाजिरे चावून उपाशीपोटी याचं सेवन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो 1 ग्लास पाण्याचा आपण गरम करून घेतलेला आहे या 1 ग्लास पाण्याचा आपण सेवन करायचं आहे. असं जर तुम्ही सलग 7 दिवस केलं तर तुमच्या पोटाच्या तर तक्रारी पूर्णपणे निघून जाणार आहेत. त्याचबरोबर तुमचं वजन देखील नक्कीच कमी होणार आहे. तुमच्या शरीरावरती जी अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती पूर्णपणे बंद होणार आहे. तुमचं वजन हळूहळू कमी होऊ लागणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, कोणीही करू शकेल असा हा उपाय. तर तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.